चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आता आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत मृणालिनी नानिवडेकर, सहयोगी संपादक सकाळ वृत्तपत्राच्या आहेत, राजकीय विश्लेषक आहेत. आपल्यासोबत दुसरे मान्यवर आहेत, ते राजकीय विश्लेषक व्यंकटेश केसरी सर आणि आमचे दिल्लीचे प्रतिनिधी रामराजे शिंदे देखील आपल्याला अधिक माहिती या संपूर्ण एक्झिट पोल संदर्भातली आणि राज्यांच्या निवडणुकांसंदर्भातली देतील. सुरुवातीला मृणालिनी ताईंकडे मला जायचंय. मॅम, उत्तर प्रदेश, पंजाब या दोन राज्यांकडे खरं तर लक्ष लागलेलं आहे आणि जो एक्झिट पोलचा अंदाज आहे तो तर खूप धक्कादायक आहे. चन्नेंसारखं दुसरं नेतृत्व काँग्रेसनं देऊन देखील आप तिथे सत्तेवर येऊ शकतं असं झी मीडियाचा एक्झिट पोलचा अंदाज सांगतोय. काय आपलं मत आणि विश्लेषण? पंजाब हे दिल्लीच्या अतिशय जवळ असलेलं राज्य आहे. दिल्लीतल्या कोणत्याही घटनांचे परिणाम हे पंजाबच्या राजकारणावर होत असतात. दिल्लीमध्ये गेली काही वर्ष आपनी अत्यंत उत्तम राजवट दिलेली आहे केजरीवालांच्या रूपाने. त्याचे परिणाम हे पंजाबमध्ये आता होताना दिसतायत. त्यातच काँग्रेसनी ज्या प्रकारे पंजाबमध्ये वेगवेगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आणि एक अतिशय महत्वाचं नेतृत्व संपवलं आणि एक क्रिकेटर आणि एक दलित चेहरा यांच्यामध्ये जो काही वाद या सगळ्यात निर्माण झाला तो काही पंजाबच्या जनतेला आवडलेला दिसत नाही. एक्झिट पोलचे अंदाज 100% खरे होतात असं नाही, पण हे अंदाज जर खरे होतील तर मला असं वाटतं की आप ही राष्ट्रीय राजकारणातली एक महत्वाची एंट्री ठरेल. या 5 राज्यांच्या निवडणूक निकालांचा जो काही निचोड असेल त्याच्यामध्ये आप केवळ दिल्ली पुरतं मर्यादित नाही तर पंजाब सारख्या अतिशय संपन्न आणि काही प्रमाणात वेगवेगळ्या प्रश्नांचा सामना करणाऱ्या राज्यातला प्रमुख पक्ष होऊन बसेल. दिल्ली हे एक अतिशय छोटंसं राज्य आहे, केंद्रशासित प्रदेशासारखंच त्याचा दर्जा आहे थोडाफार. तिथली कायदा आणि सुव्यवस्था देखील केंद्र सरकार सांभाळतं. तिथली आर्थिक गणितं फारशी महत्वाची नसतात. त्यामुळे जर पंजाब आपच्या हाती आलाच निर्विवाद बहुमत मिळून तर आपचा प्रयोग खरोखर सत्ता आणि पर्याय देऊ शकतो का हे जनतेच्या समोर येईल. निश्चित हाच मुद्दा घेऊन मला केसरी सरांकडे जायचंय. केसरी सर, शेतकऱ्यांचं जे दिल्लीत आंदोलन सुरू होतं जवळपास वर्षभर, त्याच्यामध्ये बहुतांश करून पंजाबचा शेतकरी होता उत्तर भारतातल्या अनेक शेतकऱ्यांसोबत. दुसरीकडे काँग्रेसनं ऐन निवडणुकांच्या तोंडावरती मुख्यमंत्री बदलला, दलित चेहरा दिला चन्नींच्या नावाने आणि तिसरीकडे अनेक बाबतीत राजकारण राहिलं तसंही भाजपचं फार अस्तित्व पंजाबमध्ये मागच्या काही काळात बघायला मिळालं नाही. मात्र आत्ताचे एक्झिट पोलचे जे आकडे आपण बघतोय ह्या शेतकरी आंदोलनाचा किंवा चन्नींसारखा चेहरा देऊन त्याचा फायदा काँग्रेसला कुठेच झालेला दिसत नाहीये. नाही, याच्यात असं आहे की काँग्रेसने ऐनवेळेसचे जे प्रकार बदल जे केलेले आहेत त्यामुळे ते सर्व हाफ अटेडले आपण असं म्हणू शकतो. अरविंद केजरीवाल यांची आम आदमी पार्टी मागच्या वेळेस सुद्धा पंजाबमध्ये एक अल्टरनेटिव्ह म्हणून पर्याय म्हणून उदयास येत होती, परंतु त्यावेळेस भाजप आणि काँग्रेस यांचे एक अलिखित युती झाली आणि त्यामुळे आम आदमी पार्टी मागे पडली. परंतु यावेळेस आम आदमी पार्टी हे क्लिअर कट काय म्हणतात त्याला आपण एक पर्याय म्हणून येत होती. याचं कारण असं की अकाली आणि भाजप यांच्यातला अलायन्स तुटला होता. काँग्रेसमध्ये सिद्धू वर्सेस चन्नी यांची लढाई चालू होती, त्यामध्ये अमरिंदर सिंग बाहेर गेले होते. पंजाब हा बॉर्डर स्टेट आहे, तर त्यांनी दिल्ली मॉडेल एक त्यांनी विकण्याचा दाखवण्याचा प्रयत्न केला जो पंजाबमधल्या तरुणांना त्याचे आकर्षण होतं. शेतकरी आंदोलन जे तुम्ही म्हणालात, शेतकरी आंदोलनाचा फायदा झाला. तर शेतकरी आंदोलनातल्या लोकांनी गांभीर्याने जर निवडणुका लढवल्या असत्या तर कदाचित चित्र वेगळं गेलं असतं. परंतु काँग्रेस आणि अकाली दल यांच्यामधले फाटाफुटी त्याच्या ह्याचा फायदा त्यांना मिळाला. वास्तविक पता अरविंद केजरीवाल हे हरियाणाचे आहेत. हरियाणा पंजाबमध्ये कधी टिकत नाहीये, कारण तो ते नेतृत्व स्वीकारलं जात नाहीये. आणि हे जे मान जे हे त्यांचे जे उमेदवार आहेत भगवंत मान, परंतु हे भगवंत मान ते सुद्धा किती एक क्रेडिबल होते, कारण त्यांच्याविषयी सुद्धा मतप्रवाह होते. परंतु लोकांनी एक म्हणतात ना मनाची एक धारणा केली की आपल्याला बदल करायचा, म्हणून याचा फटका काँग्रेसला बसला, याचा फटका अकाली बीएसपी यांच्या अलायन्सला बसला. आणि बीजेपी आणि अमरिंदर सिंग हे यांना जो वेळ मिळायला पाहिजे होता ते करू शकले नाही आणि त्यामुळे हे अपेक्षित असे जे एक्झिट पोलचे निकाल वाटतात ते.
निश्चित केसरी सर आणि अजून एक महत्त्वाची माहिती आणि बातमी आता समोर येते आहे. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे ते उत्तर प्रदेशकडे. 7 टप्प्यांमध्ये जे मतदान पार पडलं त्यातल्या पहिल्या टप्प्यात फेजमधला एक्झिट पोलचा अंदाज आपण बघतोय. 58 जागांसाठी मतदान झालेलं होतं. तिथे भाजपला 34 ते 38 जागा मिळू शकतात. सपाच्या आघाडीला 19 ते 21 जागांपर्यंत यश मिळू शकतं. बसपाला 1 ते 2 जागी यश मिळू शकतं. पहिल्या टप्प्यामध्ये काँग्रेसच्या खात्यात भोपळा पडतोय असं एक्झिट पोलचा अंदाज सांगतोय. उत्तर प्रदेश सगळ्यात महत्त्वाची निवडणूक देशाची म्हणायला हवी आणि त्यात पहिल्या फेजमधला जो कल आहे एक्झिट पोलचा तो आपण बघतोय. भाजपची सरशी पहिल्या टप्प्यातच झालेली बघायला मिळतीये. इतर न्यूज चॅनेलचे जे एक्झिट पोल आलेले आहेत तिथे देखील त्यांनी भाजपला बहुमत मिळेल असं सांगितलेलं आहे. आणि झी मीडियाचा एक्झिट पोल देखील आता जो पहिल्या फेजचा आहे तो देखील तेच सांगतोय. दुसरीकडे गोव्यामध्ये त्रिशंकू स्थिती बघायला मिळणार आहे. आपण गोव्याचा एक्झिट पोल झी मीडियाचा काय सांगतोय तो सुरुवातीला बघूया आणि चर्चेला जाऊयात. गोव्यामध्ये भाजपला 13 ते 18 जागी यश मिळू शकतं. काँग्रेसला 14 ते 19 जागी. महाराष्ट्र गोमंतक पक्ष आणि टीएमसीला अवघ्या 2 ते 5 जागा मिळू शकतात. आपला 1 ते 3. रामराजे शिंदे आमच्या सोबत आहेत. रामराजे, खरं तर गोव्याची निवडणूक महाराष्ट्रासाठी देखील तेवढीच महत्वाची होती कारण का फडणवीस प्रभारी होते तिकडे आणि मागच्या वेळेस जी गनिमी कावा केलेला होता भाजपनं आता देखील तशीच काहीतरी खेळी दोन्ही पक्षाकडून करण्यात आली तर कुणाचंही सरकार येऊ शकतं अशी त्रिशंकू स्थिती दिसतीये. काय बोलाल याबद्दल? बिल्कुल रेश्मा, मी थोडक्यामध्ये 2 मुद्द्यावर सांगेन. एक, आता उत्तर प्रदेशच्या पहिल्या टप्प्यामधलं जो अंदाज झालेला आहे तो पण आणि गोव्याच्या मुद्द्यावर पण येईन मी. गोव्याच्या मुद्द्यामध्ये प्रमोद सावंत नावाचा जो चेहरा म्हणजे की मुख्यमंत्री ते होते त्यांचा चेहरा पुढे करण्यात आला होता. त्यांचा चेहरा जो आहे तो परिकर यांच्यासारखाच चेहरा आहे, प्रामाणिक म्हणून त्यांची इमेज आहे. परंतु प्रशासनावर आणि त्याचबरोबर आपल्या पक्षावर प्रमोद सावंत यांची पकड जी आहे ती कुठेतरी ढिली पडली आणि त्याचा परिणाम जो आहे तो पक्षाला झाला. ऐनवेळी देवेंद्र फडणवीस यांना गोवा आंदण दिलं परंतु पुरेसा वेळ जो होता तो सुद्धा त्यांना मिळालेला नाहीये. मात्र तरी सुद्धा भाजपनं बऱ्यापैकी म्हणजे की जेवढ्या जागा आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये 1 खासदार लावला होता आणि 2 आमदार लावले होते. एवढी ताकद भाजपनं पूर्ण गोव्यामध्ये ओतली होती. तर दुसरीकडे काँग्रेसनं जे आहे ते ख्रिश्चन मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु काँग्रेसमध्ये संभ्रम हाच होता की दिगंबर कामत यांची पकड जी आहे ती काँग्रेसमध्ये अजून सुद्धा तेवढी सक्षम आहे का हा प्रश्न निर्माण झाला होता. आणि काँग्रेसमध्ये जे गटतडेचं राजकारण होतं काँग्रेसमधून अनेक जण सोडून भाजपमध्ये चालले होते तर याचा परिणाम कुठेतर काँग्रेसला काही प्रमाणामध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. मला असं वाटतं की जरी भाजपचे आकडे थोडेसे कमी दाखवत असतील तरी 1-2 सीट जागा वाढू शकतात आणि याच्यामध्ये निर्णायक कोण ठरणार आहे रेश्मा तो म्हणजेच की अपक्ष. मागील वेळेस अपक्षांच्या जोरावर आणि इतर पक्षातील काही लोक तुन आले होते त्यामुळे गोव्यामध्ये भाजप सत्ता सांभाळत आहे. आणि लगेच दुसरा एक मुद्दा सांगतो मी. उत्तर प्रदेशाच्या पहिल्या टप्प्यामध्ये शेतकरी आंदोलनाचा इथं परिणाम आहे परंतु या संपूर्ण आकडेवारीमध्ये RLD जे की जयंत चौधरी आहेत त्यांच्या पक्षाला 1 जागा दाखवण्यात आली नाहीये. मला वाटतं की जेव्हा खरंच निकाल येतील तेव्हा RLDला किती मिळतात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आता त्यामध्ये कोणती जागा दाखवण्यात आणि समाजवादी पक्षाला मात्र 19 ते 20 जागा दाखवण्यात आलेल्या आहेत म्हणजेच की भाजपला इथे किती जागांचा तोटा होतोय. साधारणतः 20 ते 22 जागांचा तोटा होताना दिसून येतोय आणि त्याचा परिणाम म्हणजेच की शेतकरी आंदोलन हा पश्चिम UPचा भाग आहे जो की दिल्लीला लागून आहे म्हणजे की जिथे आंदोलन सुरू होतं तिथला हा भाग आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजेच की मग राकेश टिकेतचा जो मॅजिक होता तो इथं चाललाय का हा प्रश्न एक पडतोय. ते व्यंकटेश सर आपल्याला उत्तर देतील. निश्चित आणि हाच मुद्दा घेऊन व्यंकटेश सर यांच्याकडे जातीये. एकीकडे गोव्यामध्ये भाजपनं पूर्ण ताकद लावलेली असली तरी त्रिशंकू स्थिती आणि दुसरीकडे उत्तर प्रदेशात पहिल्या टप्प्यातलं मतदान झालं पारडं भाजपकडेच दिसतंय. या दोन्ही बाबतीत आपलं काय विश्लेषण? असं आहे की पहिल्यांदा आपण उत्तर प्रदेश विषयी बोलूयात. उत्तर प्रदेशमधले एक्झिट पोल्सचे जे परिणाम त्यांनी जे ट्रेंड्स दाखवलेले आहेत ते आश्चर्यकारक आहेत. कारण कास्ट कॉम्बिनेशनमध्ये यावेळेस समाजवादी पक्षांनी वेगळ्या पद्धतीची खेळी खेळली होती आणि कुठेतरी भारतीय जनता पक्ष बचावात्मक वाटत होता. दुसरी गोष्ट जे हिंदुत्वाचं कार्ड होतं ते एवढं कार्ड अग्रेसिव्हली या इलेक्शनच्या प्रचारात तरी खेळलं गेलेलं नाहीये. आणि तिसरी गोष्ट शेतकऱ्यांचं आंदोलन पश्चिमी उत्तर प्रदेशमध्ये मागच्या वेळेस तिथे ज्या पद्धतीनं जाट यांना जाट आणि मुस्लिम याच्यामध्ये डिव्हिजन भारतीय जनता पक्षाला फायदा झाला होता तो यावेळेस काही झालेला नाही आहे. परंतु तरीही भारतीय जनता पक्ष अग्रेसिव्ह राहिला याचा अर्थ असा
कुठे ना कुठे प्रचारामध्ये भारतीय जनता पक्षाने आघाडी मारलेली आहे आणि काँग्रेस जी आहे काँग्रेसचे 1 ते 3 म्हणजे काँग्रेसचे 7 आमदार होते काँग्रेस मागे पडलेली आणि असं म्हणतो असं म्हटलं जातं की भारतीय जनता पक्ष यादव मायनस यादव बाकीच्या ओबीसीला त्यांनी आकर्षित केलं होतं मायनस जाटव म्हणजे दलित बाकीच्या दलितांना त्याने आकर्षित केलं होतं आणि मुसलमान जो तिथे साधारणतः जो मोठा चंक आहे त्याला बाजूला सोडून भारतीय जनता पक्षाने मुसांडी मारली होती तर यावेळेस कोणते फॅक्टर म्हणजे कामाला आले हे प्रत्यक्ष निकालानंतर कळतं निश्चित आणि सर जसं फेडचा एक्झिट पोलचा आकडा आपल्या समोर येत जाईल तसं आपल्याला अधिक सविस्तर यावरती बोलता येईल त्याआधी सर उत्तराखंडचा एक्झिट पोल देखील आपल्याकडे आलेला आहे आणि तो जास्त इंटरेस्टिंग आहे आघाडीला कारण उत्तराखंडमध्ये सत्तांतर होणार असल्याचा अंदाज झी मीडियाच्या एक्झिट पोलमध्ये व्यक्त करण्यात आलेला आहे काँग्रेसला उत्तराखंडमध्ये पूर्ण बहुमत मिळणार असून भाजपला सत्तेबाहेर जावं लागणार असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे उत्तराखंडचा एक्झिट पोल आपण बघतोय काँग्रेसला 35 ते 40 जागी यश मिळू शकतं दुसऱ्या स्थानी राहू शकतं भाजप 26 ते 30 जागीच भाजपला यश मिळू शकतं तर बसपाला अवघ्या 2 ते 3 जागा मिळू शकतात 70 विधानसभा जागांची ही उत्तराखंडची निवडणूक होती मृणालिनी मॅम यांच्याकडे मला जायचं आहे मृणालिनी मॅम मागच्या 5 वर्षात भाजपनं उत्तराखंडमध्ये 3 मुख्यमंत्री बदलले मात्र ते मॅजिक मुळात उत्तराखंडमध्ये फारसं चाललेलं दिसत नाहीये असे एक्झिट पोलचे आकडे सांगतात आपलं काय म्हणणं अगदी खरं आहे तुम्ही म्हणालात ते की एका राज्यामध्ये 3-3 मुख्यमंत्री बदलणं हा काही छोटा खेळ नसतो दिल्लीमध्ये मोदींचं नेतृत्व आहे अमित शहांसारखी एक प्रचंड सुंदर व्यूहरचना करणारे अध्यक्ष आहेत म्हणून तुम्ही राज्यात वेगवेगळे प्रयोग करू शकाल आणि एक रावत जाऊन दुसरा रावत येईल जो रावत काही कारण नसताना महिलांच्या कपड्यांबद्दल बोलेल हे काही मतदार तसंच्या तसं स्वीकारत नाहीत मतदारांना राज्यामध्ये देखील चेहरा लागतो जसं आता व्यंकटेश केसरी सरांनी सांगितलं की जसं उत्तर प्रदेशमध्येही समजा जर अखिलेश यादव यांचं मतदान वाढत असेल यांना मिळणारं तर राज्यांमध्ये समजा जर नवे नवे पर्याय समोर आले तर मतदार त्या पर्यायांचा अवलंब करायचा विचार निश्चित करतात धामी जे एक प्रशासकीय अधिकारी होते ते उत्तराखंडच्या निवडणुकीमध्ये फार जोमानी संपूर्ण ताकदीनिशी प्रचार करत होते पण त्यांना ह्या राज्याचं मुख्यमंत्री का केलं गेलं बाकीच्या दोघांना का हलवलं गेलं असे लोकांच्या मनात प्रश्न होते दुसरं असं की ही निवडणूक कोविड नंतर लढवली जाणारी पहिली महत्वाची निवडणूक आहे या कोविडच्या लाटेत असंघटित क्षेत्राचे जे रोजगार गेले जे पैसे कमी मिळायला लागले उत्पन्न कमी झालं त्याचा काही परिणाम होतोय का हे निकालांवरून दिसणार आहे उत्तराखंडमध्ये काय होतं की जेव्हा नागरिकांना रोजगार मिळत नसतो एक हताशा येते तेव्हा तिथल्या सरकारच्या विरोधात तो आक्रोश बाहेर पाडून त्यांना सत्तेवरून खाली खेचण्याचे प्रयत्न होतात हे प्रयत्न होत असताना पर्याय मात्र निश्चित लागतो आणि यावेळेला आपण नमूद केलं पाहिजे की हरीश रावत हे जे काँग्रेसचे नेते आहेत ते अत्यंत तयारीने या निवडणुकीत उतरले काँग्रेसनी जेव्हा त्यांना नेतृत्व द्यायचं की नाही मुख्यमंत्री पदाचे उमेदवार तेच असतील का अजून कोणी असेल असा जेव्हा पेच निर्माण केला जी नेहमीची काँग्रेसची संस्कृती आहे त्यावेळेला देखील रावत ठामपणे उभे राहिले आणि त्यांनी स्वतःला मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट केलं असा जेव्हा पर्याय उपलब्ध होतो तेव्हा नाकारल्या गेलेल्या 3 मुख्यमंत्र्यांच्या ऐवजी नव्या पर्यायाचा विचार करायचा का असं लोक मनात आणू शकतात खरंच एक्झिट पोल मला असं वाटतं त्या दिशेने जातोय आणि उत्तराखंडमध्ये खरोखर सत्ता परिवर्तन झालं तर पर्याय असेल तर आम्ही काँग्रेसलाही निवडू ही जी काही अंतर्गत गटबाजी नाराजी आहे त्याचा फायदा कुठेतरी काँग्रेसला होताना दिसतोय मृणालिनी मॅम अजून एक महत्वाची बातमी अपडेट समोर येते उत्तर प्रदेशच्या दुसऱ्या टप्प्याची जी निवडणूक झाली त्याचे एक्झिट पोल आता हाती आलेले आहेत 55 जागांवरती दुसऱ्या टप्प्यात मतदान झालं होतं तिथे सपा आघाडीवरती दिसतीये दुसऱ्या टप्प्यात 29 ते 33 जागा सपाच्या पारड्यात पडू शकतात भाजपला 21 ते 23 जागी यश मिळू शकतं आणि बसपाला अवघ्या 1 ते 2 जागी यश मिळू शकतं उत्तर प्रदेश फेज 2 म्हणजे दुसऱ्या टप्प्यातल्या जे मतदान झाले त्याची आकडेवारी आपण बघितली आणि किती जागा इथे कुठल्या पक्षाला मिळू शकतात त्याचा हा अंदाज
केसरी सरांकडे मला जायचं आहे. केसरी सर दुसऱ्या टप्प्यात बघता, पहिल्या टप्प्यात भाजपा आघाडीवरती दिसला जागांच्या बाबतीत, जागा मिळवण्याच्या बाबतीत. मात्र आता सपा आघाडीवरती बघायला मिळते. दोन्ही पक्षांनी दावा केलेला होता आपण 300+ आणून बहुमतात सरकार मिळवणार. फेज मात्र वेगवेगळे आकडे सांगतात. असे की दावे तर ठीक आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष दावे करत असतो, विजयाचे दावे करत असतो, कोणी आपण हरणार असं म्हणणार नाही. परंतु जर ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून जर त्यांना मतदान मिळालं, त्यांचे आकडे म्हणजे त्यांना जागा मिळाल्या आणि बहुमतापेक्षा कमी जरी भारतीय जनता पक्ष असला तरी सरकार बनवण्यासाठी राज्यपाल त्यांना पाचारण करू शकतात. कारण त्याच्यामध्ये तोडफोड होऊ शकते, म्हणजे आमदारांची खरेदी विक्री होऊ शकते आणि जो पॅटर्न आपण इतर राज्यात पाहतो तो पॅटर्न तिथे होऊ शकतो. पण त्याच्यासाठी भारतीय जनता पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी आला पाहिजे. नसेल तर त्याच्यानंतर हे सर्व आकडेवारी याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि समाजवादी पक्ष किंवा मित्रपक्ष यांच्यात किती अंतर आहे हे पाहावं लागेल. परंतु हे मात्र खरं की जे वन साइडेड इलेक्शन वाटत होती उत्तर प्रदेशमध्ये ती यावेळेस झालेली नाही आहे. कारण ज्या पद्धतीनं प्रचार झाले आणि ज्या पद्धतीनं लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला, जातीय समीकरणं बदलली, कोविड हा एकमेव इश्यू नव्हता, गव्हर्नन्स होता आणि त्यामध्ये अनेक फॅक्टर्स. उत्तर प्रदेश म्हणतात ना, उत्तर प्रदेशची निवडणूक म्हणजे इट वॉज द मदर ऑफ ऑल इलेक्शन असं म्हणतात ते. तर त्यामुळं एक्झिट पोल्सचे प्रेडिक्शन जे काय असतील ते असतील, प्रत्यक्ष निकालामध्ये ते ट्रेंड स्पष्ट होतील. कारण ह्याच्यावरती 2024 समीकरण म्हणजे राजकीय पक्षांना आपली व्यूहरचना करावी लागणार आहे उत्तर प्रदेशच्या निवडणुकीनंतर. तर त्यामुळं जसं आपण सेकंड फेज मध्ये आपण म्हटलेलं आहे की समाजवादी पक्षाची लढत वाढती, त्यांच्या जागा वाढतात म्हणून 7 फेज मध्ये आहेत, तर आपल्याला थोडासा वाट पाहावं लागेल. निश्चित केसरी सर, हाच मुद्दा घेऊन मला आता मृणालिनी मॅम यांच्याकडे जायचं आहे. मृणालिनी मॅम, दोन्ही पक्षांनी म्हणजे सपा आणि भाजपने असा दावा केला होता की 300+ आपलेच आमदार निवडून येतील आणि आपलं सरकार येईल. दुसरीकडे धर्माचं ध्रुवीकरण झालं नंतर, सोबतच अयोध्या मंदिराचा मुद्दा होता, कोरोना काळ होता, हे सगळे फॅक्टर्स आहेत. त्याचा किती परिणाम या संपूर्ण निवडणुकीच्या निकालावरती झालेला बघायला मिळेल असं तुम्हाला वाटतंय? उत्तर प्रदेश हे खूप मोठं राज्य आहे आणि तिथली निवडणूक जी आहे ती 7 फेजेसमध्ये लढली गेलेली आहे. पहिले 2 फेज हे भारतीय जनता पक्षाला फार अनुकूल नव्हते असं त्या पक्षाचे नेते खासगीत सांगतात. काय घडतंय हे त्यांच्या लक्षात आलेलं होतं. हा साधारणतः जो भाग होता तो शेतकरी आंदोलनाचा आणि जयंत चौधरी यांनी मुलायमसिंग यांचे पुत्र अखिलेश यादव यांना दिलेल्या मदतीचा होता. दुसरं असं आहे की इथे मुस्लिम यादव कंबाईन उत्तर प्रदेशमध्ये फार मोठ्या प्रमाणात चाललं असावं असा अंदाज व्यक्त केला जातोय. अखिलेश यांनी या कंबाईनला छोट्या छोट्या जातींचं एक अम्ब्रेला कोएलिशन करून जोड द्यायचा प्रयत्न केलाय. आणि मग इथे कुठेतरी मंदिराच्या आधारावर किंवा एक संन्यासी असलेले योगी समोर जर असतील तर मायनॉरिटीजमध्ये जी काय एक भावना निर्माण होते की आपण असुरक्षित आहोत का, आपल्याला इथून हटवलं जाईल का, आपल्याला दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाईल का, तिथे कुठेतरी ध्रुवीकरण होत जातं. ते ध्रुवीकरण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात उभ्या असलेल्या पर्यायाकडे जातं. दुसऱ्या टप्प्यात असं झालं असू शकेल, पण उत्तर प्रदेश हे अतिशय मोठं राज्य आणि 7 टप्प्यातल्या निवडणुका असल्यामुळे मला असं वाटतं पहिला आणि दुसरा फेज यावरून आपण एक्झिट पोलमध्ये कोणतेही अंदाज बांधणं अनुचित ठरेल. मगाशी प्रशासनाचाही विषय निघाला होता. याच उत्तर प्रदेशात कोविड काळामध्ये प्रेताच्या प्रेत नदीत टाकली गेली अशी पण चित्र समोर आली होती. ती खरी का खोटी माहीत नाही, पण याचा जर काही मानसिकतेवर पर्याय झाला असेल तर तेही कदाचित हे प्रतिबिंब असेल. आणि दुसरा, आपण आतापर्यंत चर्चेत न आणलेला एक अस्पर्शित मुद्दा ज्याच्यावर केसरी जी आणि रामराजे अधिक विस्ताराने बोलू शकतील. भारतीय जनता पक्षामध्ये कुठेतरी एक अंतर्गत वादाचं वातावरण निर्माण झालं होतं. निश्चित मृणालिनी मॅम, तुम्हाला थोडस थांबवते, आपण यावरच चर्चा करूयात. मात्र उत्तर प्रदेशच्या तिसऱ्या टप्प्याच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत ना, त्याचा एक्झिट पोल आता समोर आलाय. आपण ते आकडे आधी बघूयात आणि ही चर्चा पुढे कंटिन्यू करूयात. तिसऱ्या फेज म्हणजे तिसऱ्या टप्प्याचं मतदान झालं 59 जागांसाठी आणि त्याच्यामध्ये भाजप मुसंडी मारताना बघायला मिळतोय. तिसऱ्या टप्प्यात 38 ते 42 जागा, 59 जागांपैकी 38 ते 42 जागा भाजपला मिळू शकतात असा अंदाज सांगतोय.
तर सपाच्या पदरी 17 ते 19 जागा मिळू शकतात. बसपा इथं भोपळाही फोडणार नाही असं दिसतंय. तर काँग्रेसला अवघ्या 1 ते 2 जागी यश मिळेल असं बघायला मिळतंय. तिसऱ्या फेजचा अंदाज आहे आता भाजपचं पारडं जड असलेलं बघायला मिळतंय. मृणालिनी मॅम, तुमचा मुद्दा पूर्ण करा. इथे कुठेतरी योगींचं नेतृत्व हे पर्याय म्हणून मोदींनंतरचा पंतप्रधान पदाचा दावेदार ठरू नये म्हणून काही रचना झाली होती का अशीही चर्चा होती. पण मगाशी मी जे म्हटलं होतं की मोठ्या राज्यामधले वेगवेगळे फेज हे वेगवेगळ्या भूभागाचं प्रतिनिधित्व करत असतात, त्यामुळे निकाल वेगवेगळे असू शकतात. खरं पहिला फेज थोडासा भारतीय जनता पक्षाला अनुकूल, दुसरा सपाला अनुकूल आणि तिसरा एकदमच भाजपच्या दिशेनं जाणारा असे अनेक वेगवेगळे अंदाज येऊ शकतात. इथे मला आवर्जून नमूद करावं असं वाटतंय की भारतात एक्झिट पोल्स हे कित्येकदा सपशेल खोटेही ठरतात. कारण भारतीयांची मानसिकता फारसं खरं बोलायची नसते. शिवाय मतदान हे गोपनीय आहे. एक्झिट पोल किती खरे ठरतात हे 10 तारखेला कळेलच. मॅम, रामराजे शिंदे जे उत्तर प्रदेशात ठाण मांडून होते मागच्या महिन्याभरापासून, या 3 फेजचे जे एक्झिट पोलचे अंदाज आपल्या समोर आलेले आहेत, रामराजे तुला काय वाटतंय? ज्या पद्धतीनं तू उत्तर महाराष्ट्र बघितलास, तिथलं राजकारण बघितलं, एक्झिट पोलचे आकडे देखील तेच राजकारण आकड्यांमध्ये परावर्तित होताना दाखवत आहेत. रेश्मा, 3 फेज झालेत. मी थोडक्यामध्ये सांगू, आता सुरुवात मी तिसऱ्या फेज पासून करेल की जे की आपण आता आकडे सांगितले की भाजप हे पुढे का दिसते. तिसरा फेज जो आहे त्याला यादव लँड म्हणतात, म्हणजेच की मैनपुरी करहल जिथून अखिलेश यादव हे निवडणूक लढवत आहेत. कानपूर आणि इतर हा भाग इटावा म्हणजे की शिवपाल यादव, म्हणजे की या संपूर्ण भागाला यादव लँड म्हणतात. जर यादव लँड मध्ये भाजप जास्त जागा मिळत आहेत याचा अर्थ काय? म्हणजे की यादवामध्ये ओबीसीमध्ये फूट पाडण्यामध्ये भाजपला या तिसऱ्या फेजमध्ये यश मिळेल का, हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजेच की कानपूर आणि इतर मोठी शहरं या तिसऱ्या फेजमध्ये आहेत, मग शहरांनी भाजपला साथ दिली आहे का आणि ग्रामीण भागाने सपाला साथ दिली आहे का, हा सुद्धा याच्यामध्ये मुद्दा दिसून येतो आहे. कारण कानपूर हा भाजपचा गड मानला जातो. मग मैनपुरी करहल इटावा इथे जर सपा वाढत असेल तर कानपूरच्या पट्ट्यामध्ये भाजप प्रचंड वाढताना दिसून येते आणि त्याचाच परिणाम हे जे आकडे जे वाढलेले आहेत ते दिसून येत आहेत. आता मला पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याकडे यायचं आहे. पहिला आणि दुसरा टप्पा हा हे असे टप्पे आहेत की जिथे मुझफ्फरनगर दंग्याचा परिणाम झालेला आहे, म्हणजेच की हिंदू मुस्लिमांचं पॉलरायझेशन इथं मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे आणि या भागाला जाट लँड म्हणतात. तिसऱ्या टप्प्याला यादव लँड म्हणतात आणि पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याला जाट लँड म्हणतात. आणि त्यामुळे जाट लँडमध्ये समाजवादी पार्टीने एक खेळी केलेली आहे. ती खेळी म्हणजेच की RLD जयंत चौधरी यांना आपले उमेदवार दिलेले आहेत, आपले कार्यकर्ते दिले आहेत, म्हणजे की सिम्बल कोणाचं असणार? RLDचं. नाव कोणाचं असणार? जयंत चौधरीचं. मतं कोणाच्या नावावर मागायची? RLDच्या नावावर मागायची. परंतु उमेदवार कोणाचे? तर समाजवादी पार्टीचे. म्हणजेच की समाजवादी पार्टीला हे माहीत आहे की या टप्प्यामध्ये जर आपण कॅन्डिडेट दिले तर मात्र इथला हा हिंदू समाज आणि जाट समाज जो आहे, जो की मुझफ्फरनगर दंग्यानंतर समाजवादी पार्टी आणि काँग्रेसपासून लांब गेलेला आहे. म्हणजेच की मी तर ठामपणे सांगतो, कारण या संपूर्ण भागामध्ये फिरलोय, समाजवादी पक्ष आणि काँग्रेस या दोन्ही पक्षाला वेस्टर्न UP मध्ये विलन म्हटलं जातं. विलन म्हणजे की ते गुन्हेगार आहेत असं म्हटलं जातं. तिथं अनेकांकडून ह्या प्रतिक्रिया ऐकल्या आहेत, कारण ह्या दंग्यानंतरचा हा परिणाम आहे. मग अशा वेळी ही जी खेळी केलेली आहे की मग जर आपण विलन आहोत तर मग केवळ फक्त आपले उमेदवार असायचे आणि RLDचा चेहरा पुढे असायचा. ही जी खेळी केलेली गेलेली आहे ती कुठेतरी यशस्वी होते का समाजवादी पक्षाची या 2 टप्प्यामध्ये ते पाहावं लागणार आहे. निश्चित, हाच मुद्दा घेऊन मला केसरी सरांकडे जायचं आहे. उत्तर प्रदेशात नेहमी जातीचा फॅक्टर आतापर्यंत निवडणुकीत महत्वाचा राहिलेला आहे. यामध्ये धर्म देखील ऍड करून योगी आदित्यनाथ यांनी थेट घोषणाच केलेली होती की 80-20% असं समीकरण राहणार आहे. 20% जर त्यांच्याकडे असतील तर 80% आमच्याकडे आहेत असा नारा देखील त्यांनी केलेला होता. बुलडोजर सरकार, बाकीच्या गोष्टी, किंवा अखिलेश यादव यांनी योगी आदित्यनाथ टेक्नोसॅव्ही नसणं आणि रोजगार निर्मिती विकास यावरती अखिलेश यांनी बोलणं, या सगळ्याचा एकंदर परिपाक म्हणून कुणाचं पारडं आता जड असू शकतं असं आहे की जाती समीकरण चाललं की धार्मिक ध्रुवीकरण हे आपल्याला प्रत्यक्ष निकालानंतर कळू शकतं. परंतु हे मात्र खरं की
चांगली लढत चांगली झालेली आहे. भारतीय जनता पक्षाने आपले उमेदवार मोठ्या प्रमाणात बदलले. जो अँटी इनकम्बन्सी असतो तो आमदारामध्ये होता तो त्यांनी बदलला. योगी मोदी शहा आणि योगी यांनी एक व्यूहरचना केलेली आहे आणि त्या व्यूहरचनेमध्ये कुठे ना कुठे म्हणजे अखिलेश यादव यांनी जे 8 पक्षाचं रेनबो अलायन्सेस केला होता त्याला छेद बसलेला दिसतो असं जे आपण जर हे एक्झिट पोल जर आपण आपण मानलं की हे खरे आहेत तर त्यामध्ये त्याचा निष्कर्ष असा दिसतो की ह्या जाती समीकरणाला भारतीय जनता पक्षाने छेद दिलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी मोठ्या प्रमाणात मुसंडी मारलेली आहे. परंतु हेही तितकंच खरं की मागच्या वेळेस त्यांना जेवढ्या जागा मिळाल्या होत्या तेवढ्या जागा अजूनही एक्झिट पोल देत नाहीत म्हणजे कुठे ना कुठे त्यांच्या मतात घट झालेली आहे. आर्थिक प्रश्न आणि काय म्हणतात त्याला कोविड मॅनेजमेंट किंवा शेतकरी आंदोलन याचा किती प्रमाणात फटका बसला हे आपल्याला निकालानंतर कळू शकतं. परंतु भारतीय जनता पक्षाने डॅमेज कंट्रोल केलेला आहे हे एक्झिट पोल जर आपण त्याची आकडेवारी पाहिली तर कळू शकतं. ते निश्चित. दुसरा एक मुद्दा उत्तर प्रदेशच्याच निवडणुकीबद्दल घेऊन मला मृणालिनी मॅम यांच्याकडे जायचं आहे. लेडीज फॅक्टर या संपूर्ण उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून कुठला चेहरा वारंवार दिसला असेल तर तो प्रियंका गांधी यांचा. लडकी हूँ लढ सकती हूँ असं म्हणत त्या मतदारसंघांमध्ये फिरल्या. त्यांनी अर्धे मत म्हणजे आपले उमेदवार आहेत त्या महिलाच दिल्या. मात्र तो सगळा फॅक्टर देखील कुठेतरी उत्तर प्रदेशात फार काही काम करू शकत नाहीत असं या 3 फेजचे आकडेवारी आणि एक्झिट पोल तरी सांगतोय. आपलं यावरती काय मत? उद्या जागतिक महिला दिन आहे आणि आपण अतिशय महत्वाच्या राज्यातल्या महिलांच्या मतदानाची चर्चा करतो. प्रियंका गांधी या राहुल गांधींना पर्याय ठरू शकतात का ही चर्चा वारंवार होते. त्यासाठी त्यांनी उत्तर प्रदेश ही प्रयोगशाळा निवडलेली दिसत होती. त्या अत्यंत तयारीने युपीच्या निवडणुकीत उतरल्या होत्या आणि उतरता उतरताच त्यांनी लडकी हूँ लढ सकती हूँ हा जो नारा दिला होता तो त्यांच्या आजीची वडिलांची झालेली हत्या त्यांच्या आईनं एकटेपणाने काँग्रेसची पुढे नेलेली वाटचाल त्या सगळ्या पार्श्वभूमीवर खूप पटण्यासारखा होता. सध्या महिलांचं एक अतिशय चांगलं युग आलेलं आहे. नितीश कुमार महिलांना सायकल देत आहेत. महिलांचं मतदानातलं प्रमाण पुरुषांपेक्षा जास्त आहे हेही आज काही वृत्तपत्रात छापून आलेलं आहे. अशा वेळेला महिलांना कुठेतरी समोर आणण्याची जी खेळी खेळली गेली ती फार चांगली होती. ती सामाजिक आशय देणारी होती. पण उत्तर प्रदेशासारख्या राज्यामध्ये अशा प्रतिकात्मक गोष्टी फारशा काम करत नाहीत. प्रतिकात्मक लढा देणारी जी कोण महिला आहे प्रियंका गांधी तिचं तिच्या पक्षातलं स्थान काय आहे तिच्या पक्षाला काही प्रतिसाद मिळतोय का याच्यावर त्याचे बरीच गणित अवलंबून असतात. दुसरं असं की गेल्या लोकसभा निवडणुकीतली एक पाहणी इथे मी अगदी थोडक्यात सांगू इच्छिते की महिला मतदार या काँग्रेसला किंबहुना भाजपला प्रतिसाद देत नाहीत असा एक निष्कर्ष समोर आला होता. आणि 2% महिलांचा स्विंग हा भाजपच्या विरोधात जातो अशी ही एक पाहणी होती. त्यामुळे असंच जर उत्तर प्रदेशात मतदान झालं असेल कारण इतकी प्रचंड मतं मिळवलेल्या आणि निश्चित. मृणाली मॅम आपण या मुद्द्यावरती चर्चा करूया. माफ करा आपल्याकडे दुसऱ्या म्हणजे चौथ्या टप्प्यातल्या मतदानाचे आकडेवारी आहेत एक्झिट पोलचे ते समोर आलेत. उत्तर प्रदेश 14 टप्प्याची निवडणूक झाली 59 जागांपैकी. तिथे तप्पल 41 ते 45 जागा या भाजपला मिळतील असा एक्झिट पोलचा अंदाज सांगतोय. तर सपाला 14 ते 16 जागी यश मिळू शकतं. बसपाला 1 ते 2 जागी आमदार त्यांचे निवडून येऊ शकतात असं कळतंय. काँग्रेसला तिसऱ्या फेजमधल्या मतदारसंघांमध्ये भोपळाही फोडता येणार नाही असं चित्र बघायला मिळतंय. 4 टप्प्यातलं आपण टप्पेवारीनुसार हे सगळं उत्तर प्रदेशचे एक्झिट पोल बघतोय. 4 टप्प्यात जी निवडणुका झाली तिथे भाजप मुसंडी मारताना बघायला मिळते. आपण पुन्हा एकदा 5 राज्यांचे जे एक्झिट पोल आहेत ते आकडेवारी सविस्तर एकदा नजर टाकूयात धावती. आपण बघूयात की कशा पद्धतीनं गोवा असेल उत्तराखंड असेल पंजाबची आकडेवारी आपण बघतोय. काँग्रेसला 26 ते 33 जागी यश मिळू शकतं तर SAD 24 ते 32 जागी यश मिळू शकतं. आम आदमी पार्टीला बहुमत या ठिकाणी मिळू शकतं सत्तेच्या जवळ जाऊ शकतं आप असं दिसतंय 52 ते 61 जागांसह. तर भाजपला अवघ्या 3 ते 7 जागा मिळू शकतात. पंजाबचा एक्झिट पोल आपण बघितला एक चमत्कार पंजाबमध्ये बघायला मिळू शकतो. काँग्रेसची सगळी रणनीती फेल ठरते की काय असं सांगणारे हे एक्झिट पोल. दुसरीकडे गोव्यात मात्र त्रिशंकू स्थिती राहू शकते कारण भाजपला 13 ते 18 जागी यश मिळू शकतं.
काँग्रेसचे 14 ते 19 आमदार निवडून येऊ शकतात, सत्तेचा जवळ जाऊ शकतं काँग्रेस। तर महाराष्ट्र गोमंतक पक्ष आघाडीला 2 ते 5 जागी यश मिळू शकतं। आम आदमी पार्टीचे देखील 1 ते 3 आमदार निवडून येऊ शकतात, तर इतर पक्ष अपक्षांना देखील 1 ते 3 जागी यश मिळू शकतं। भाजप आणि काँग्रेससाठी काटेकी टक्कर असणार आहे गोव्याची निवडणूक। तिसरीकडे मणिपूरचा जर विचार करायचा झाला, छोटंच राज्य असलं तरी तिथे भाजप सत्ता काबीज करू शकतं 32 ते 38 जागांसह। काँग्रेसला इथे 12 ते 17 जागा मिळू शकतात, दुसऱ्या स्थानावरती राहू शकतं। एनपीएफ एनपीपी फारशी कमाल करणार नाही तसंच दिसतंय। एक एक करून आपण राज्यांच्या 5 राज्यांचा एक्झिट पोल आपण बघतोय। मणिपूरमध्ये भाजप सत्ता काबीज करू शकते असं चित्र बघायला मिळतंय। तर उत्तराखंडमध्ये एकूण 17 जागांपैकी काँग्रेस भाजपची सत्ता खेचून आणू शकतं। आपल्याकडे 35 ते 40 जागी काँग्रेसला यश मिळू शकतं असं दिसतंय। तर भाजपला अवघ्या 26 ते 30 जागी यश मिळू शकतं। बसपाला 2 ते 3 जागा मिळू शकतात। इतर पक्ष अपक्षांना 1 ते 3 जागी यश मिळू शकतं। आणि आत्ता जी माहिती समोर येते, उत्तर प्रदेशचा जो 4th टप्प्याचं मतदान झालं, 59 जागांपैकी 41 ते 45 जागा भाजपला मिळू शकतात। तर सपाचे 14 ते 16 आमदार या 59 जागांपैकी निवडून येऊ शकतात। बसपाला 1 ते 2 जागा इथं मिळू शकतात। याबद्दलच बोलण्यासाठी रामराजे यांच्याकडे आपण जाऊयात। रामराजे, 3रा टप्प्याची निवडणूक होती 59 जागांमध्ये, इथं मात्र आता भाजप मुसंडी मारताना बघायला मिळते। आणि खास करून जेव्हापासून शेवटच्या काही टप्प्यांमध्ये भाजपनं प्रचार सभा केल्या, तिकडचा कल भाजपच्या बाजूनेच असू शकतो असं हे 4 कल सध्या तरी सांगतायत, 4 फेज। रेश्मा, 4th फेज हा अतिशय महत्वाचा आहे आपल्या झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी। मी सांगू इच्छितो की हा महत्वाचा कशासाठी असणार आहे, कारण या 4th टप्प्यामध्ये लखीमपूर खेरी जिथे ही घटना घडली होती, केंद्रीय मंत्र्याच्या मुलानं शेतकऱ्यांना चिरडलं होतं, तो मतदारसंघ याच टप्प्यामध्ये येतोय। दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की पिलीभीत हा जो मतदारसंघ आहे जिथे वरुण गांधी यांचं वर्चस्व आहे, वरुण गांधी यांनी गेल्या काही महिन्यापासून भाजपच्या विरोधामध्ये मोदींच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली आहे, तो मतदारसंघ इथेच येतोय। आणखीन तिसरा महत्त्वाचं शहर आहे ते म्हणजेच की रायबरेली, की जिथं काँग्रेसचा गड आहे, सोनिया गांधी तिथून खासदार आहेत, हा टप्पासुद्धा, हा रायबरेलीचा मतदारसंघसुद्धा याच टप्प्यामध्ये येतोय। आणि चौथा आणखीन एक महत्त्वाचं शहर येतं ते म्हणजेच की लखनौ। लखनौ हे अयोध्यावरून साधारणतः 1.5 तासाच्या अंतरावर आहे आणि लखनौ हा भाजपचा गड मानला जातोय। लखनौमधून राजधानी आहे लखनौ, आणि लखनौमधून किमान 4 ते 5 जे राज्यातले योगीचे मंत्री आहेत त्यांची प्रतिष्ठा इथं पणाला लागलेली आहे। त्यामुळे या संपूर्ण गणिताकडे जर बघितलं तर 4th टप्पा हा भाजपसाठी खूप महत्त्वाचा आहे। लखीमपूर खेरीचा किती फटका बसतोय भाजपला हे पाहणं गरजेचं आहे, परंतु जे आता आकडेवारी दाखवली जाते त्याचा फारसा फटका इथं भाजपला बसल्याचा दिसून येत नाही। मग शेतकरी आंदोलनाचा फटका किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भाचा जो मुद्दा आहे तो केवळ पश्चिम युपीमध्ये चालला का आणि बाकीच्या टप्प्यामध्ये चालला नाही का, हा मुद्दा येतोय। वरुण गांधींची नाराजी जी आहे ती चालली नाही का, असा सुद्धा एक मुद्दा येतोय। आणि लखनौ जो की शहरी भाग आहे, कॅपिटल आहे, त्याच्यावर भाजपचा कब्जा, म्हणजे की लखनौमध्ये व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळे हा व्यापारी वर्गाने बाहेर येऊन मतदान केले का हे पण महत्वाचं आहे। आणि रेश्मा, थोड्या वेळापूर्वी तू एक मुद्दा विचारला होता की महिला मतदारांचा, महिला मतदार जो आहे तो कुणीकडे कौल देईल हे तर पाहणं इंटरेस्टिंग आहेत, परंतु ज्या महिला नेत्या आहेत मायावती त्या मात्र यावेळेस शांत आहेत आणि सायलेंट आहेत या 4 टप्प्यामध्ये। मग त्यांचा वोटर जो आहे, एक महिला नेता की ज्या माजी मुख्यमंत्री राहिलेल्या आहेत आणि त्यांची ताकद तेवढीच आहे, इथं त्यांना अंडर एस्टिमेट करता येणार नाही। कारण आम्ही जेव्हा मैदानावर फिरत होतो तेव्हाच बसपाचा जो मतदार आहे तो अजून सुद्धा इंटॅक्ट आहे मायावती यांच्याशी। त्यामुळे जे आता आकडेवारी दाखवलेले आहे, मागील 2017 निवडणुकीमध्ये साधारणतः 19 जागा या बसपाला दिलेल्या आहेत, परंतु माझा अनालिसिस आहे की बसपाच्या जागा यावेळेस वाढू शकतील। मायावती शांत आहेत, त्याचं कारण जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे। मायावतीचा जो मतदार आहे तो कुठेतरी भाजपकडे हळूहळू शिफ्ट होताना मला दिसलेला आहे। आणि महिला वोटर जो आहे तो राशन, शौचालय आणि घर आणि सुरक्षा या 4 मुद्द्यामुळं महिला वोटर बऱ्यापैकी भाजपकडे जाताना दिसतोय, योगीकडे जाताना दिसतोय। एकच फक्त एक्झाम्पल सांगतो, मी एका गावामध्ये गेलो होतो आणि तिथे विचारलं होतं एकाला, पुरुषाला विचारलं होतं की का यावेळेस महिलांचा कौल काय असणार आहे, तुमचा कौल काय असणार आहे,
तर तो म्हटला की आम्ही बाहेर गेल्यानंतर डिझेलचे दर वाढलेले आहेत, महागाई आहे, त्यामुळे आम्ही एखाद्या वेळेस नाराजी व्यक्त करू मोदीबद्दल योगीबद्दल, परंतु आम्ही घरी गेल्यानंतर आम्हाला त्या त्या दिवसाचं जेवण मिळत नाही, कारण जी महिला घरामध्ये आहे ती योगींचा पेहराव आणि महाराज आणि बाबा, श्रद्धा ते पॉलिटिकल पार्टी, श्रद्धा ते मतदान, असा हा जो रोड मॅप आहे तो इथून दिसून येतो. कारण महिला पूर्णपणे योगींच्या पाठीशी उभे राहतात, त्या आपल्या पतीला सुद्धा सांगतात की तुम्ही महाराजाबद्दल असं कसं काय बोलू शकता, आणि त्यामुळे पती पत्नीमध्ये वाद होतात, असे अनेक एक्झाम्पल मी पाहिले. त्यामुळे महिला वर्ग जो आहे तो कुठेतरी राशन, शौचालय, घर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सुरक्षितता. जे अगोदरचं युपी होतं ते आता युपी नाही आहे, सगळे क्रिमिनल जे ते आतमध्ये जेलमध्ये आहेत, आणि त्यामुळे महिलांना सेफ वाटते. युपी मधलं हे संपूर्ण महत्वाचे शहर हे मुंबई कधी होणार, हे सारखे प्रश्न उपस्थित केले जात होते. आता महिलांमध्ये तो आत्मविश्वास आलाय, रात्री 10 वाजता सुद्धा 11 वाजता महिला बाहेर फिरू शकतात, हे महिलांनी अनेक महिलांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याचा कुठेतरी परिणाम होतोय का ते पाहावं लागणार आहे. निश्चित. आणि रामराजे, आपल्याकडे उत्तर प्रदेशच्या 7ही टप्प्यातल्या निवडणुकीचे फेजचे आता एक्झिट पोल येऊन पोहोचलेले आहेत. खूप इंटरेस्टिंग आकडे आहेत. आपण या 7ही फेजमध्ये उत्तर प्रदेशात भाजप सत्ता राखणार असा एक्झिट पोलचा अंदाज सांगतोय. झी मीडियाच्या एक्झिट पोलमध्ये हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेश जे देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे, 403 विधानसभेचे आमदार जे निवडून येतात ज्या राज्यामध्ये, तिथं सपाला सत्ता मिळवणं अवघड जातंय. भाजपलाच पुन्हा एकदा इथं सत्ता मिळण्याचा अंदाज आहे, तीही बहुमतात. आपण प्रत्येक फेजनुसार कशा पद्धतीनं आकडे येत आहेत ते बघूया. एकूण आपण बघतोय 403 विधानसभेच्या जागा आहेत उत्तर प्रदेशामध्ये. हा ओव्हरऑल एक्झिट पोल आहे जिथं भाजपला तब्बल 223 ते 248 जागा मिळू शकतात. 138 ते 157 जागी सपाला निवडून येईल तर बसपाला अवघ्या 5 ते 11 जागी यश मिळेल असंच दिसतंय. काँग्रेस देखील फार काही चमकदार कामगिरी करणार नाही असंच सध्या बघायला मिळतंय. आणि याबद्दलच बोलण्यासाठी व्यंकटेश केसरी यांच्याकडे आपण जाऊया. पुन्हा एकदा तो आकडा आपण बघतोय आणि पुन्हा मी केसरी सरांकडे जाईल. केसरी सर, पुन्हा एकदा भाजप बहुमताने सत्तेत येईल उत्तर प्रदेशात असं चित्र बघायला मिळतं. याचा अर्थ असा घ्यायचा का की मागच्या 5 वर्षात कोरोनाच्या 2 लाटा येऊन गेल्या, बेरोजगारी येऊन गेली, हे सगळे मुद्दे कुठेतरी मागे पडले, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न, आणि तरीही पुन्हा एकदा उत्तर प्रदेशची जनता भाजपलाच निवडून देणार? यात असं असतं की कुठल्याही एका सिंगल एका एका मुद्द्यावरती लोक मतदान करत नाहीत. मतदानामध्ये अनेक फॅक्टर्स असतात, त्यामध्ये सिलेक्शन ऑफ कॅन्डिडेट असतं, प्रचार यंत्रणा असती, त्याच्यानंतर मुख्य जे इश्यू असतात, उदाहरणार्थ उत्तर प्रदेशमध्ये जर सुरक्षा हा मोठा इश्यू असेल आणि त्याच्यामध्ये कास्ट कॉम्बिनेशनपेक्षा वेलफेअर प्रोग्राम्स जे मोदी सरकार आणि योगी सरकारने दिले त्याचा जर त्याचे बेनिफिशरीज कुठे असतील आणि पुन्हा एक यंत्रणा असती संघटनेची, जसं काँग्रेसकडे काँग्रेसने महिलाचा इश्यू घेतला पण तो काँग्रेसकडे संघटन नव्हतं आणि महिला ह्या महिला म्हणून कधी मतदान करत नाहीत, त्यांच्यामध्ये जात हा फॅक्टर असतो. तर त्यामुळे अनेक फॅक्टरचे कॉम्बिनेशन असतं आणि एक सॉलिड एक लीडरशिप एक चित्र निर्माण केलं होतं. आणि मोदींनी जे काय म्हणतात त्याला अनेक अँटी इनकम्बन्सी असलेले जे म्हणजे आमदार बदलले तो कुठेतरी हा फॅक्टर असणार आहे. आणि पण एवढं जे अंतर म्हणजे असं जे वाटलं होतं की भारतीय जनता पक्षाला काठावरचं बहुमत मिळेल, परंतु एक्झिट पोल सर्वच असं दाखवतात की भारतीय जनता पक्षाला पूर्णपणे बहुमत मिळेल, याचा अर्थ असा की कुठेतरी विरोधी पक्ष स्ट्रॅटेजीमध्ये चुकलेला असेल, किंवा मग शेतकरी आंदोलनाचा जो फायदा त्यांनी कॅल्क्युलेशन केलं होतं ते कॅल्क्युलेशन ते पूर्णपणे प्रत्यक्षात आलेले नाहीये. म्हणजे आज एक्झिट पोल पाहिले तर भारतीय जनता पक्ष 2 राज्यात आरामात सरकार बनवू शकतो, उत्तर प्रदेश आणि मणिपूरमध्ये, आम आदमी पार्टी पंजाबमध्ये, काँग्रेस उत्तराखंडमध्ये, आणि त्रिशंकू विधानसभा जी आहे ती गोव्यामध्ये आहे. त्यामुळे ओव्हरऑल जे पिक्चर आहे 5 राज्यातला ते साधारणतः या पद्धतीचं असू शकतं. आणि पण उत्तर प्रदेशमध्ये ज्या पद्धतीनं जर बीजेपीने सत्ता राखली तर निश्चितपणे त्यांना ते क्रेडिटेबल आहे. परंतु आपल्याला निष्कर्ष काढायच्या अगोदर 10 मार्चला जे अंतिम त्याचे निकाल लागतील त्या आधारे आपण कॉन्क्रीटपणे काही निष्कर्ष काढू शकतो. पण आजचे जे रुझान आहेत ते रुझान काही प्रमाणात आश्चर्य करणारे आहेत, आश्चर्यचकित आहेत, आणि काही प्रमाणात एक्सपेक्टेड आहेत. म्हणजे पंजाब आणि उत्तराखंडमध्ये एक्सपेक्टेड होतं या पद्धतीने निकाल लागतील म्हणून, परंतु उत्तर प्रदेशमध्ये जे अंदाज होते ते बदललेले आहेत.
निश्चित मृणालिनी मॅम, शेवटचा हा एक्झिट पोल उत्तर प्रदेश समोर आलेला आहे, भाजपला स्पष्ट बहुमत दिसतंय, आपलं यावरती काय विश्लेषण? खरं तर उत्तर प्रदेशमधली निवडणूक ही भारतीय जनता पक्षाने राम मंदिराचा हिंदुत्वाचा मुद्दा आणि त्याचबरोबर अनेक अर्थांनी राबवलेल्या विकास योजना अशा दोन इंजिननी लढला होता. सातत्याने सांगितलं जायचं की केंद्रातलं सरकार राज्यातलं सरकार अशी डबल इंजिन्स आहेत, योगी उपयोगी आहेत असे मोदी छान शब्द खेळून प्रचार करत होते. ज्यावेळेला पहिल्या दोन फेजमध्ये थोडंसं माघारावं लागतंय लक्षात आलं, त्यानंतर अमित शहा या निवडणुकीत उतरले होते. भारतीय जनता पक्ष अत्यंत ताकदीने या लढाईत उतरला होता. देश अजूनही मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत असावा असं मानायला जागा आहे. पण त्याचबरोबर एक्झिट पोल जर असेच खरे निघतील तर अखिलेश यादव यांचं देखील आपण थोडंफार कौतुक करण्याची गरज आहे. यावेळेला त्यांच्याबरोबर काँग्रेस नव्हती, यावेळेला त्यांनी बुवाजी म्हणून बरोबर आणलेली बसपा त्यांच्या बरोबर नव्हती. असं असतानाही जर कोणता पर्याय उभा राहत असेल तर भाजपच्या विजयातही दडलेला संदेश भाजपा अत्यंत खुबीने लक्षात घेईल आणि लोकसभेच्या दृष्टीने पावलं अत्यंत चांगल्या रीतीने टाकायला सुरुवात करेल. निश्चित, आणि हाच मुद्दा घेऊन रामराजे शिंदे यांच्याकडे जातीय. अतिशय वेल ऍडमिनिस्ट्रेटेड. हा मॅम, आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे जातोय, रामराजे शिंदे यांच्याकडे जातीय. रामराजे, एक्झिट पोलचे आकडे आता पूर्णपणे समोर आलेले आहेत, उत्तर प्रदेश पुन्हा एकदा भाजपच्याच खात्यात जाणार असं दिसतंय. तर या सगळ्याबद्दल, तू जेव्हा महिनाभर संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये फिरलास, हे आकडे बरोबर त्याला समतोल साधणारे आहेत असं वाटतंय? बिलकुल, माझे खरे तर दोन अंदाज आहे. पहिला अंदाज जो आहे तो भाजपला साधारणतः 230 किंवा 240 च्या आसपास जागा मिळतील. पण दुसरा माझा जो अंदाज आहे तो अंदाज आहे की 300 पेक्षा जास्त जागा मिळतील. हा दुसरा अंदाज कशामुळे मी सांगतो तुम्हाला, मायावती सायलेंट आहे त्यामुळे तिचा जो वोट बँक आहे तो संभ्रमात आहे. अशा वेळी तो जर वोट बँक भाजपकडे शिफ्ट झाला आणि महिला वोट बँक जे की 50% आबादी आहे असं आपण म्हणतो, त्याच्यापैकी 10-15% जरी महिला वोटर जो आहे तो भाजपकडे शिफ्ट झाला तर हा आकडा मात्र 300 पलीकडे सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे माझा पहिला जो अंदाज होता तो 230 किंवा 240 आणि दुसरा जो अंदाज आहे तो 300 पलीकडे आहे. आता याच्यासाठी कारण जी आहे ती 2-3 ठरलेली आहेत. पहिला फॅक्टर ब्रँड योगी, दुसरा फॅक्टर ग्रँड मोदी आणि तिसरा फॅक्टर रिझल्ट बेस्ड पॉलिटिक्स. ब्रँड योगी म्हणजे की 2017 योगी आदित्यनाथ यांचं नाव कुठेही नव्हतं, त्यांना अचानक पॅराशूटनं आणलं, मुख्यमंत्री केलं. परंतु 5 वर्षामध्ये त्यांनी काम करून दाखवलं सुरक्षेच्या बाबतीमध्ये, इतर मुद्द्याच्या बाबतीमध्ये. बेरोजगारीवर त्यांच्याबद्दल नाराजी आहे पण इतर जे मुद्दे आहेत म्हणजे की काय केलं की विकास, डेव्हलपमेंट, विकास तर केला परंतु डेव्हलपमेंटला धर्म जोडला आणि म्हणजेच की वाराणसीचं ज्या पद्धतीनं कॉरिडॉर केलेला आहे, राम मंदिर आहे, तर विकासाला धर्म जोडला आणि या विकास आणि धर्माला जातीवादाचा तडका दिला, म्हणजेच की हिंदू मुस्लिमचा तडका दिला. तर हे तिन्ही फॅक्टरवर भाजप लढले आणि त्याला सपोर्ट जो मिळाला तो मोदींनी ज्या रॅली केल्या त्या रॅलीमुळे प्रचंड वातावरण बदललेलं आहे. त्यामुळे ब्रँड जे आहेत ते योगी म्हणून सिद्ध झाले, दुसरे मोदी जे आहेत ते झाले आणि तिसरं म्हणजेच की रिझल्ट बेस्ड पॉलिटिक्स हे कसं झालेलं आहे. कारण आता लोकांना हे म्हणून चालणार नाही की आम्ही हे करू ते करू, लोकांना त्यांच्या हातामध्ये पाहिजे. आपण बिहार म्हणजे भाजपनं सर्व शक्तीनिशी ताकद लावलेली असली तरी सपाने देखील, अखिलेश यादव यांनी देखील तेवढीच मेहनत घेतलेली आणि ते मेहनत कुठेतरी या एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये दिसते. आता खरं हे आकडे कितपत ठरतात हे 10 तारखेला स्पष्ट होणार आहे. रामराजे, मृणालिनी मॅम आणि केसरी सर, खूप खूप धन्यवाद इतकं सविस्तर विश्लेषण तुम्ही केलं त्याबद्दल.